हे माझ्या सुनेसाठी वापरायला डबे ठेवलेले आहेत नवीन घेऊन, आणि आम्ही वापरलेत नाही बघा. नाव आहे हे बघा सुभाष कृष्ण शिरवडकर. आता हे ॲप्कोलाइटचं पेंट आहे आपलं. ॲप्कोलाइट अर्धा अर्धा मी इकडे मिक्सिंग करतोय. आता इकडे आम्ही पाणी ॲड करतो. इकडे बघा अर्धा केलं म्हणजे 10 लिटरचं होतं, 5 लिटर 5 लिटर. आता 1 लिटर बस एवढं टाका. टाका तेवढं, अजून टाका. बस झालं. बस बस हो गया. बस लग रहा है ना उस पे. मार. हमने ज़्यादा पतला भी नहीं बनाया. बरोबर. पतला मलाई आहे ना. हाँ. ये दिल ये भरती है. ये बघा आमची दिल कशी येते बघा. अरे वा, आर्मी ट्रेनिंग चालू आहे आमच्या दिलची. ये व्हेरी गुड व्हेरी गुड. ये बाबू ये. व्हेरी गुड. बघा कशी कशी चढते बघा. बघा आमची दिल आता बॉडी बिल्डर आहे. ये वरती ये एक्सरसाइज चालू बघा. व्हेरी गुड. अरे वा वा, डायरेक्ट वरती ये. अरे वा ये या बाबू. हां आता थांबली. एक पॉज घेतला, नाही तर लास्ट टाइमला 3-4 पॉज घेतले होते. आता एकच पॉज घेतला. एक वेळ स्टॉप झाली. ये वरती ये. इथे बघा पप्पू किचन साफ करतोय. मला वरती चढायला नाही देत, पडेल ना म्हणून. किचन पण आणि हे लाद्या पण, म्हणजे कसं ब्राईटनेस वाढते ना मग. हा, त्याची उंची पण आहे ना, मग तो वरून सगळा पुसून काढतो. असा कधी कधी 15 दिवसांनी वर चढून पुसून काढतो. पूर्ण आणि ते लाद्या कसे माहिती आहे, असे पुसायला लागतात. लाद्या पुसले ना आमचे तर घर एकदम ब्राईट, एकदम लकलकीत दिसतो. एकदम लकलकीत. म्हणजे असं वाटतं डबल लाईट लावली आहे का. हा, आरामात. खाली पाणी नको सांडू, पावडरचं आहे ना. घासायला लागतं जोरात ना ते. हा, ते कसं तेलकटपणा बसतो ना त्याच्यावरती. हे बघा आता फरक बघ ह्याच्यामध्ये आणि यांच्यामध्ये. हा, दिसतंय फरक. हो होय. आणि पूर्ण लाद्या पुसायला पूर्ण दिवस लागतो आम्हाला, पूर्ण घर पुसायला. है ना. आणि इकडे एक रो खाली करून घेतलंय. आता हे सर्व खाली करायचं. हे सगळं खाली झालं आता तुम्हाला दाखवतो. आता इथे बघा वरचं सर्व लादींनी लादी पहिलं साबणाच्या पाण्याने धुवून झालेली आहे, आणि मग आपल्या साध्या पाण्याने पण. आता हे सेकंड शेल्फ खाली केलेलं आहे. आता ते पुसून घेतो, मग थर्ड शेल्फ खाली करूया. आता आपलं वरचा एक बॅच झालेला आहे साफ करून. आता मधचा, मध्ये जी लादी आहे ना किचनची, हे पण तर जास्तच काल होतं ना असं कधी हा, ती सगळी वाफ लागते ना तेलखट. ह्याला तरी मी दुसरा हात मारतोय. हा, मस्त. हे पाणी इकडे आहे. आता पाठीचे आणि ते सर्व साफ करून घेतोय ना. हा साबणाचं पाणी आहे बघा. किती लाल लाल झाला आता जरा. हा, ते खाली तेलकट पण असतो ना लाद्यानं लागलेलं. लाल लाल है ना. हा, सफेद सफेद होता, लाल लाल झाला. नाही खरं सांगतो, आपलं एकदा घर पुसला ना, 3-4 दिवस जर कोण पाहुणे आले ना त्याच्यात, मानले नवीन नवीन घर वाटतो. है ना. होय. पप्पा किती सारखे पुसत राहायचे 8-8 दिवसांनी. कामावरून आले की बालडीत पाणी घ्यायचे आणि लाद्या पुसायचं काम करायचे. माझ्या पप्पांना असं म्हणजे साफसफाईचं असं काम चांगली करायचे. आम्हाला नाही पुसायला लागायचे. पप्पा यायचे आणि पुसायचे. कामावरून आल्यावर पण ते पुसायचे. मी जेवढं आवडीने पुसतोय ना, त्याच्या डबल आवडीने पप्पा पुसायचे. होय. म्हणजे एक पण कॉर्नर सोडणार नाही आणि आम्हाला काय बोलणार नाही. पण लादीचा डिपार्टमेंट त्यांचा होता. हा, है ना. पडशीला तू. किचनवर उभा आहे पप्पू बघा. हे काम कसं आता आमच्यासारख्याचं नाही.
नाही तुम्ही करू शकता, पण हायटेड वर चालणं रिस्क आहे ना हा तुम्हाला. ते वरती चढणं म्हणजे भरपूरच आहे प्रॉब्लेम. आणि यंग मुलांना जर एक्सरसाइज करायची असेल ह्याच्यात पण चांगली एक्सरसाइज होते. हा घर साफसफाई करायचं मुलं पण करू शकतात, घरातले पुरुष मंडळी पण करू शकतात. करतात ना, मी बघितलंय तर. हा उलट पुरुष मंडळी जास्त चांगली करतात. बरोबर. नाही असं नाही सर्वच करतात, नाही तर लेडीज मंडळी ऑपोजिशन वर येतील माझ्या. आणि आपले मार्बल असल्यामुळे ना एकदम छान वाटतं ते. मला आवडतात अशी साफसफाई बघाय ना. आता एक एक खाली करतोय तसं एक एक पुसून काढतोय पप्पू. हेच नाही तर आता असे तुम्हाला मग खाली- tiles bills पण सर्व. आता तुम्हाला खाली अडचण बघायची आहे. बापरे, खाली दाखव त्यांना अडचण. आता हे हे सर्व बघा सामान सगळं खाली काढलेलं आहे बघा. हे आता साफ करून परत वरती ठेवायचं आहे. बघा कुठपर्यंत गेलंय सामान. एवढं सगळं वरती सामान होतं. आता हे झालं आपलं ह्याचं काय म्हणतात साबणाचं पाणी झालं ना. हा आता मम्मी मला चांगलं परत पाणी चांगलं देणार. पाणी देणार होतं. आता इथे बघा फ्रेश पाणी. आता मम्मी तिकडे ते साबणाचं पाणी टाकून फेकून आता मला फ्रेश चांगलं पाणी देऊन. आणि बघा इकडे लादी बघा जवळून बघा कशी दिसते, एकदम नवीन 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 दिसते बघा, शाईन करते बघा. खालची बघा लादी शाईन नाही करणार बघा, डल वाढणार. ही बघा कशी वाटते. आता इथे बघा एवढं सर्व अडचण आहे ना, म्हणून आम्ही आमच्या दिलला कपाटात ठेवलेली आहे. ही बघा आमची दिलू. अरे बघा केवढी शानी आहे. दिलूचा आवाज ऐकून झोपली होती, उठली. झोप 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 झोपा. हां झोपा, उशाला घेऊन झोपा. हां ताण, अजून ताण ताण नको, झोप. चल अर्धा उघडं ठेवायला लागतो. आता बघा पूर्ण आमचं किचन खाली झालेलं आहे. आता शेवटची किचन खाली नाही ठेवायचं कधी पण. तर आपण इकडे काय ठेवलेलं आहे, ताईची कळशी. ताईची कळशी बघा केवढीशी छोटीशी ताईची कळशी. ताईची कळशी बघा केवढी आहे. ताई व्हिडिओ बघत असेल तर बघ तुझी कळशी ठेवलेली आम्ही खाली नाही ठेवलेला किचन. आता हा परत साबणाचा कपडा आहे ना. किती वर्ष झाली ते कळशीला, ते किचन मध्येच असते. हो हे पुसलेलं मी नाही ना. पुसलं हे नाही नाही, खालना नाही पुसलंय. हेच बघ हे जास्त एफेक्टेड असतं वाफ आणि हे ते. पिवळ्या पिवळ्या लाद्या झाल्या, ते मार्बलच्या लाद्या आहेत ना. हो. आपण आता नाही सर्व- पप्पांनी घेतलेले आहेत ना पहिले 81 सालामध्ये घेतलेले आहेत सगळी भांडी. तुम्ही सांगा तुम्ही माझ्याबरोबर येणार का? मी शॉपिंगला जाणार आहे मम्मीला घेऊन. कुठे माहिती का सर्व हे मडके असतात ना आपले. कुठे गेले इकडे होते ते गावात साईडला ठेवले. सर्व मडक्यांचं स्टोअर आहे, दुकान आहे तिकडे. कुठे आहे ते तुम्हाला सांगणार नाही, पण तुम्हाला ब्लॉग बघायचा असेल तर कमेंट मध्ये सांगा. म्हणजे 600 रुपयाचा मटका असतो ना कढई, ते 300 रुपये तिकडे मिळणार. हा काय आणि सर्व क्ले पॉट, क्लेचे म्हणजे बोलतात ना आपले मातीचे. ते बघून ठेवलंय मी दुकान. आपण जाऊया घ्यायला. आणि आम्ही हे सर्व आता थोड्या वेळाने सर्व जर्मर बिर्नर बंद करणार आहे मातीच्या भांड्यामध्ये. पण जरा सेफली करावं लागेल, कारण ते मातीच्या भांड्यात ना फुटतात लगेच, तर टर्र होतात लगेच. आता इथे बघा पूर्ण लादी ह्या सेक्शन पर्यंत बघा करते ना मम्मी जरा शाईन. बघा खालची शाईन नाही करते बघा, काय खूपच करते. हा हे सर्व आलेलं आहे एवढं. आता जास्त खाली अडचण झालेली आहे बघा आमच्या खाली बघा पूर्ण अडचण, आणि ती तिकडेपर्यंत गेलेली आहे. आता सर्व म्हणजे आपण आता व्यवस्थित लावून घेऊया एक एक, आता तू सर्व कारण सर्व जर साफ करायला गेलं तर म्हणजे लय अडचण होईल तिकडे. अडचणी मग कंटाळा पण येतो. चला इकडे करून घेऊया साफ, इकडे लावून घेऊया पहिल्या ना सर्व गोष्टी. आता इथे आम्ही वरती ठेवायला काय घेतलेलं तुम्हाला दाखवतो बघा. इकडे एक काय आम्ही हे पप्पाचे डबे आहेत. नाव लिहिलंय. हा पप्पाचं नाव पण आहे बघा हे 2 डबे साफ करून घेतोय. हे माझ्या सुनेसाठी वापरायला डबे ठेवलेले आहेत नवीन घेऊन. आणि आम्ही वापरलेत नाही पप्पाचं बघा. नाव आहे हे बघा सुभाष सुभाष कृष्ण शिरवडकर. है ना. हा डेट दाखव जरा टर्न कर. हा घेतलेले कधी आहेत. 8/8/2002 है ना, हा बरोबर ना. हा त्यापासून मी वापरतच नाही, कारण मला ते हे डब्बे एकाचा एक डब्बे म्हणजे आतमध्ये होते बघा असे, ह्याच्या आतमध्ये होते तसे असे, आणि तो हे 2 ह्याच्या आतमध्ये होते है ना. हो. आणि ह्याचे झाकणं बघा इकडे काढून ठेवलेत मी. म्हटलं मी कशाला, मला आहे ना वापरायला जर्मरचे डबे मोठे मोठे. मग तिला म्हणजे एकामध्ये तांदूळ ठेवायला, एकात पीठ ठेवायला असं ना. असं म्हणून. आता हे काय चालू आहे काम सांगा. आता सुक्या कपड्यांनी पुसून ठेवायचे. हे मोठे आहे 10-10 किलोचे डबे आहेत. आणि पुसून का ठेवायचे सांग मी.
पुसून जरा साफ राहतात ना, नाही तर त्याला पाणी लागलेलं असला ना तर ते जंगतात, गंज चढते त्याच्यावर. म्हणून हे चांगले पुसून ठेवावे लागतात. आता किती वर्षाचे डबे आता तुम्ही बघितले ना, म्हणून मी काढायला लावले ते, नाही तर बोललो कधी काढणार कधी लावणार का माहिती. तुम्ही 3च डबे काढले, अजून इथे आहेत, अजून हे आहेत आहेत बघा. वरती हे 2. बघा इकडे आहेत. आणि तुम्ही विचार करा, रत्नागिरीमध्ये जेवढी भांडी गेलीत ना, कुठे आहे तो तो तिकडे. रत्नागिरीमध्ये जेवढी भांडी गेली, तुम्ही विचार करा म्हणजे किती भांडी होती. हा पूर्वी काय व्हायचं, लग्न व्हायचे माणसांचे आणि सर्व भांडीच गिफ्ट करायचे ना. हा, भांडी गिफ्ट करायची, पण ही पप्पानी भांडी घेतलेली, म्हणजे पप्पानी स्वतःचा संसार थाटला हो. हे विकत घेतलेले ना, विकत पप्पानी घेतलं स्वतःसाठी. तर मला युज होत आहे. हा, आता तुला घ्यायला नको काय? मी तर कायच नाही घेत आहे, सर्व डबल झालंय. एवढं झालंय की त्या रत्नागिरीच्या रूम मध्ये पण झाले, भांडी झाले. भांडी झाले आणि इकडे पण आता म्हणजे कसे आपल्याला जे आता कारणास्तव पाहिजे आहेत ना, ते घ्यावे लागतील. तेच घ्यावे लागतील. जे जे रिझन आहेत ना घ्यायला, ते रिझन. झाकण लाव, झाकण मारा मित्रमंडळ, डब्याला झाकण मारा. वा वा वा, छान वाटतंय ना. चला आता हे पण काढूया आणि हे पण परत पुसून घ्यायला लागते. आता वजन आता तुम्हाला दाखवतो बघा खाली. बघा आता बघा, हे बघा हा डब्बा कसे होते ते, कसे डबे दाखवतो बघा. हे काढलं, जरा खाली ठेवतो, जरा घाण आहे ना. हे ज्यातले डब्बे, हे बघा, हे ज्यातले काढले मी डब्बे, हे काढलं, असे होते एकात एक. असं काढलं. त्याच्यात छोटू डब्बा आहे. हा, तो छोटा आहे. हे पुसायला लागतील ना चांगले. सुकेच आहेत म्हणजे 5 डबे घेतलेले होते, 5 डबे. 5 ना. हा, वरती बघा, आता पुसम मित्रमंडळ आलेले आहे. वरती एवढं लावलेलं आहे, भांडी लावा मित्रमंडळ इथे लावलेलं. आणि हे बघा सेंटरला मी काय ठेवलेलं आहे माहितीये का? लक्षात आलं का आम्ही कधी ऑर्डर केलेली? ही सर्विंगची आहे, फक्त सर्व करायला. आपल्या घरी कोण रॉयल पाहुणे आले त्यांना ह्याच्यामध्ये सर्व करणार आम्ही. वा वा वा, काय भारी वाटतंय मम्मी. आणि भांडी आपली तशी ठेवलेली होती. हा, शुभांगी गिरीचा किचन बघा आता थोडासा साफसफाई होते इकडे. किती छान वाटतंय मम्मी ते. हा, ती मेन भांडी मी तशी बांधून ठेवलेली ना. हा, चला आता अजून लावूया. चला आता इथे बघा आम्ही काय घेतलेलं आहे. किती आहेत? 1 2 3, तर मोजूया आपण बघा. 1 2 3 4 5 6 7 8. 8 काढा. 8 आणि ते 2 बाजूचे 9 10 11 12. 12. 1 डझन राहतात बरोबर. 1 डझन आहे आपल्याकडे. आपल्याकडे एवढे काय सांग जरा. हे आपण दरवर्षी गणपतीला चहा वाटतो ना. हा, आमच्यातर्फे गणपतीला आम्ही 12 दिवस चहा द्यायचो. हा, ते आम्ही चाय वाटतो इकडे. लास्ट इयर तर लॉकडाऊन होतं म्हणून वाटताना आले ना. नाही, आता आम्ही हे सर्व ह्याच्यात लावणार. आणि हे कुठे असणार बघा, वरती लावून घेऊया. अरे वा, असे लावूया का असे लावूया? असे लावूया. हा लाव. बरोबर ना, म्हणजे चांगले वाटतात ना हा. असे पाठो. ते कसं नेहमी प्लास्टिकचे कप आणायला लागायचेत ना, म्हणून हे मी जाऊन आहे ना लगेच मी मार्केटला जाऊन मी 2 डझन आणले. वा वा वा. 24 कप. आता 3 तासाच्या मेहनतीनंतर आपलं किचन अजून पूर्ण झालेलं नाही, पण एवढं दिसतंय बघा. अजून इकडे सर्व लावायचं आहे आणि आम्ही जरा दमलो आहे, जरा मी रेस्ट घेणार आहे. किचन कसं वाटतंय 3 तासानंतर सांगा? छान वाटतोय ना. छान वाटतं. आता इथे आम्ही काय ठेवणार आहे ते तुम्हाला दाखवतो. चला बाहेर. आता इथे मी आहे ना हे काचीचे बरणे घेतले आहेत ना, त्याच्यामध्ये आता कसं कसं ठेवायचं आहे ना ते बघते मी जरा. काचीच्या बरण्याचा ब्लॉग त्यांनी बघितला नाही, पण आपण कसं घेतलं, कसं काय करत होतो, कशी साफ करून ठेवलं ह्याच्यात, ते तुम्ही आधी ब्लॉग बघा आणि मग परत आमच्या इकडे या. असं तेव्हापर्यंत आम्ही हे सर्व बाहेर काढतो. आगे लोग धंधा लगेगा इलाज करनी भाभी इलाज ले ही नाही, छोटी नाही.
मिठासाठी काय बरोबर गोडी देतोय ना. हा नाही भाव नाही. आता इथे बघा आम्ही अशी छोटीशी शॉपिंग करून आलो आहे आणि आता जे भरण्या घेतले ते टोटल ह्या दोन्ही पिशवी मम्मी किती रुपयाला आपल्याला पडली? मी किती किती पैसे दिले त्याला? 200, 300, 500. हां, पहिले 300 नंतर 200 म्हणजे टोटल हे 500 रुपये झाले. आणि आता की कोणती भरणी कशी पडली ना ते तुम्ही आता बघा. आता मम्मी जशी काढते ना तसं मी तुम्हाला प्राइजेस सांगतो. आणि हे आता कसं किचनमध्ये जरा चांगलं दिसेल ना, जरा अपडेट करायचं, थोडं थोडं छोटं छोटं करून आपण अपडेट करणार आहे. तर बघा तुम्ही आता हे 4 सेट ना. हा हे 4. ओके, हे 4 एक साईजच्या 4 बरण्या आहेत. 4 भरणे घेतले. हा हे आपल्याला 100चे 4 दिले त्यांनी. हा असं बोलत होता 30 रुपये नाही 100ला 3 बोलत होता पहिला. हा 30 रुपयाला 40 रुपयाला 1, 30 रुपयाला असं काहीतरी बोलत होता ना. हा मग बोललो 3 देतो तर 100ला मी बोललो 4 द्या, कारण जास्त घेणार आहे ना आम्ही. तर 100ला 4 पडले ते. हे पण 4 आहेत. हे पण 4 आहेत. हा हे बघा शॉर्टमध्ये सांगतो, हे 150 रुपयाला आम्हाला 2 पडले बरोबर. आणि हे सांग कितीला? ह्याला काय आलं? हे निघालंय बघा. मी चालेल तसं? नाही त्याने तशीच दिलेली आहे, आपण नाही निघवली. नाही आपण नाही निघालं, पण हे चालेल का असं? नाही नाही असं नाही चालणार. नाही चालणार ना. नाही चालेल, हे चांगली निघालेली आहे मला. हे रिप्लेस करून आणतो. त्याला बोलतो तू नया लेके आहे का तो दे ना. आता त्याच्याकडे 2च होते वाटतं, हा है ना. मग त्याच्या बदली ती दुसरी मोठी आहे मग. ठीक आहे, आता बघा व्हिडिओमध्ये दिसलंय. हा ह्याच्यापेक्षा हे चेंज करून आणतो. पण हे 150ला 2 दिले. हा त्यांनी पटकन पिशवीत भरली ना. आणि हे 2 मोठे. हे कितीला दिले? 150ला 2. 150ला 2. मग हे कितीला दिले? 100ला. टोटल हे 350 झाले होते ऍक्च्युली. हा हे है ना? 350 झाले. आणि मग ते 200 बोलत होतं, मग ते 150ला घेऊन टाकले आम्ही ना. 500 रुपये दिले ना डायरेक्ट. हा आणि हे पण आम्ही कसे हे 350 कसे झाले सांग जरा. हे बघ हे 100ला 4, 100 काय 150ला 2. 150ला 2. हा आणि हे 150ला 4 होते. हे हा 150 नाही 100 काय माहित नाही बाबा. आम्हीच प्राइस विसरलो, पण आम्ही टोटल 500 रुपये दिले त्याला. एवढे सर्व 500 रुपये दिले. हा ते का कन्फ्युजन होते. नंतर मला हे 100ला 3 बोलला तो, आपण 4 मागितले. हा 100ला 4. हा हे 100ला नाही बोलला तो, हे 150ला 4. 150ला 4 ना. हा 150ला 4. 250 झाले. हा आणि ते पण 100ला हे 90 रुपयाला एक बोललेला काहीतरी ना. हा मग ते 150ला 2 घेतले आपण ना. बरोबर असंच काहीतरी. पण आम्ही घेतला. तर हे आता त्याच्यात काय काय भरणार आहे तू? लगेच ते जाऊन चेंज करून आण. हे वाला ना. हा म्हणजे कार्ड गेलेला आहे म्हणा. ठीक आहे. तर बसतात ना ते. धुवायला लागेल. ती एक बरणी खाली काढून ठेव आणि ती बदली करून आण. आता इथे काय बरण्या धुवून काढते जरा स्वच्छ. हां बाहेरून होते ना ते आणलेले आपण साबणाचं पाणी घेऊन. वा वा वा. आता बघा आमचं थोडं थोडं किचन आता चेंज होणार आहे. इकडचे सर्व असे ते कंटेनर नाही म्हणजे कसं माहितीये, ते जिरा मोहरी कुठे ठेवलंय ते तसे हे नाही मिळत नाही ना. आमची आपला कसुरी मेथीचा डब्बा आपण दाखवूया बाहेर. ते कसुरी मेथी ना आपल्यालाच माहिती कुठे आहे. आता इकडे असं सर्व धुवून घ्यायचं ना, झाकण आणि हे तर साबणाच्या पाण्याने पहिलं ना. हा साबणाच्या पाण्याने पहिलं आणि नंतर चांगल्या स्वच्छ पाण्याने. एक काम करतो मी, तुला झाकण खोलून देतो सर्व, है ना, नाही तर ते हातातून सरेल. बघा हे सर्व आम्ही धुवून घेतो. हे पण धुवून घेतो आणि एक चेंज करतोय आम्ही आता जाऊन, है ना. आता इथे मम्मीला सर्व झाकण काढून दिलेले आहे. झाकण आणि काचेचे भरणे आपण चांगले पुसून वाटत नाही, पण ते खराब पाणी किती झालंय बघ. काचेचे बाटले स्वच्छ दिसतात. नाही म्हणून तर पण मेन म्हणजे आपण बाहेरून आणलं ना हे, हा है ना. तर काही भरण्याच्या अगोदर आपल्याला धुतले तर पाहिजेच. आता तर सर्व काही सामान आणलं, भाजी आणली तरी आपण धुतो माहिती. नाही पण मला असं वाटतं हे आपल्याला स्वस्तात सर्व मिळाले ना मी. हा आता हेच मग बाहेर गेलं की शोरूम बिरूम मध्ये मग डायरेक्ट 50-50 100-100 रुपये लावतात असे डायरेक्ट. डिमांडला किती महाग असतात. हे बाहेर तो माणूस बसलेला कटोरी घेऊन तिकडून मी घेतलं आहे ना. चांगले सर्व. ओके सर्व धुवून घेतल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो आता. ते बरण्यांचा सट असतो ना, माहिती आहे ना तुला. सेट ते चक्र असतो का चक्र,
चक्र असतो त्याच्यात असे भरणे असतात. बरोबर, मग ते गोल फिरवायचे असे. हा ते पाहिजे तसं मी म्हणत होती. आता इकडे याला आम्ही खाली वर एक कडापा लावायला झाला असता. इथे आता साफ पाण्याने आम्ही धुतोय. आवाज मस्त येतो ना, आरामात वापरायला लागते. एकाला एक आपटलं. एकदा सवय झाली ना मग काय है नाही. ना? गावाला पहिले आमच्याकडे काचीचे भरणे असायचे. है ना? हो, आता आणि हे जास्त मातीची पण हे भरणे. आता मी बाहेर नेतो एक एक करू ना. एक एक करू नको नेऊ, मग परातीतनं भरून देते तर कुठे ठेवून येत आधी. मोठे ठेवा. अरे दिलू, दिलू हे बघ काय आहे तुझ्यासाठी चिच्ची. हो, उपडी उपडी ठेवा, उपडी. दिलू येऊ ना इकडे, इकडे येऊ नको. नेक्स्ट 4 ऑन द लाईन. ते नको ठेव. जा तूच घेऊन जा, माझ्या हातात एक कॅमेरा आहे. काय बोलते? चला बाहेर, बोलून झालं का? पोरगी अख्ख्या दिवसाची झोपली. आपली दिलू पोरगी ना, हा, झोपली झोपली हो, झोपू दे. दिवशी आहे ना चोपायला पाहिजे चांगली. दिलूला चोपायला पाहिजे. दिलू कसं चोपायला तुला पाहिजे बोल, कोणत्या साबणाने चोपायला पाहिजे तुला? नाही का माहितीये, मग तिचे पाय पण दुखतात. काय दिलूने आमच्या वरती खाली 4-5 राऊंड मारले आणि पाय दुखतात तिचे. ती बघ कशी अरे, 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 करते. अरे. अंग दुखतंय तिचं, अंग पुरं बिंदास. पुरं अंग दुखतोय. मग तिचे हातपाय दाबायला लागतो. पाय कसे दाबायचे दिलूचे आमच्या? दिलू पाय कसे दाबायचे? असे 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 दाबायचे आमचे दिलूचे पाय. पाय दाबायला लागतात, दुखतात. हा, आणि मग हात, ती दुखतात आहे माझे दिलूचे हात कसे दाबायचे? नको. जप जप. पण बघा आता दिलू आमची पातळ होणार आहे अजून. बघा स्लिम स्लिम होत चालली आता दिलू आमची. आता तिचं वर खाली नाचायला चांगलाच फायदा झालाय. तो बर्नीवाला गेला ना, मग परत तू कुठे शोधणार त्याला? नाही तो होता, आम्ही त्याला बघितलेलं. बदली करून आणते, चेंज करून ते परत तू सुकव त्यांना आहे ना. हा, हे घे इकडे राहिले, ते हे घे. ते अजून आहे ना गॅसवर. आता बघा कसुरी मेथी बघा आमची ह्याच्यात आहे, बरोबर ना मी? आता ते त्याच्यात ठेवलं की ती छान वाटेल. चला मी बदली करून आणतो. हे अजून किचनवर आहेत ना डबे? नाही एवढेच आहेत. एवढे? आता मी ती रिप्लेस करून आणली. ते काय काय रिप्लेस केलं मी ते? एक, ही वाली ना. हा, ही बघ. क्रॅक आहे घ्यायला? नाही नाही नाही, नाही. क्रॅक नाही. ही रिप्लेस केली, त्याकडे एकच भरणी होती, म्हणजे ते 2च होते मम्मी त्याच्याकडे. हा, हे तर असे तो दोनच होते. मग ते पैसे पण नाही देत होता ना तो, हा, कारण आपण कसं कमी जास्त केले ना. तर मी त्याऐवजी मग हे 3 घेऊन आलो. हे छोटे छोटे किती क्यूट आहेत बघा. हे पण धुवायला लागतील आता जरा. मस्त आहे. मस्त आहे ना. ते साईडला ठेव. हे धुवायचेत. आणि तो बोलला की नको असेल तर तो मग 2 दिवसांनी आणेल ना, मग हे घेऊन ये आणि ते घेऊन जा असं बोललेलं. असं बोललाय. मी बोललो 2 दिवसांनी तर अजून घ्यायला येईल बोललो मी. हा. आता बघा सर्व मम्मी पुसून घेते सुक्स. आणि आणि ह्याच्यात सर्व आता मी तुम्हाला भरून पण दाखवणार आहे, काय काय आम्ही भरून ठेवणार आहेत है ना. हा. चला आता हे बघा, हे जे एक्स्ट्रा आणले होते ते मी आता पुसून घेतलेले आहे. पुसून बघा धुवून घेतलेले आहेत. हे घे, चांगले सुकल्यावर आहे ना भरायला होतील ना. आता बघा इथे सर्व मी भरण्या काढलेल्या आहेत. इथे सर्वात आधी पहिले काय टाकतेस तू? काली मिरी. इथे बघा काली मिरी झालेली आपली भरून. आता ह्याच्यात काय भरतेस तू? लवंग. लवंग. काली मिरी झाली, लवंग झालं. आता काय? काली वेलची, मसाला वेलची असते ना, जाडी वेलची. हा. तर त्याला मोठी भरणी लागेल ना. नाही त्यात राहील. कशात? हेच. काली वेलची झाली. आता काय? आता चक्री फूल भरते. आता एकात जिरा भरते आणि एकात मोहरी भरते. ह्याच्यात जिरा आणि त्याच्यात मोहरी ना. त्याच्यात मोहरी. जिरा तर पूर्ण पाकिट राहिलं त्याच्यात. पूर्ण त्याच्यात राहिला बघ. मला वाटलं राहणार नाही त्याच्यामध्ये. 200 ग्राम जिरा म्हणजे 200 ग्रामची 200 ग्रामची बाटली आहे बरोबर. है ना, 200 ग्राम. चला झाकण लावा, झाकण मारा मित्र मंडळ. अरे वा वा वा, किचन तर सजायला लागलं आपलं. मोहरी आणि नवरी. मोहरी आणि नवरी. मोहरीचा पाकिट दाखव. मोहरी पण 200 ग्राम. बघा फरक बघा.
200 ग्राम मोहरी पण पूर्ण थोडी स्पेस राहिली आहे ना. हा थोडी राहिली, हे बघा थोडी वरती स्पेस राहिली दिसली. आणि जिरा पूर्ण भरून गेला. भरून घ्या. 200 ग्राम आहे. म्हणजे जर मोहरी असेल तर 250 ग्राम पण राहील, पण जिरा 250 ग्राम नाही राहणार नाही राहणार. है ना. आता काय भरतेस? आता खसखस. कशात? तर मी म्हणते खसखस आहे ना, असाच पाकिट ठेवला तर खसखस का जास्त लागत नाही. जास्त नाही लागत, म्हणून मी बरणीमध्ये आहे ना असाच ठेवते. आणि मग लागलं तर काय करणार? लागलं तर घ्यायचं फोडून. नको नको मग भरून नाही भरून नाही, म्हणजे कसं माहितीये खराब होतो. खसखस शोधायची गरज नाही. काय बोलली? हा खसखस आहे ना शोधायची गरज नाही, पुढे कुठे ठेवली डब्यामध्ये. मग फोडूनच ठेव ना. नाही फोडून ठेवली तर ती खराब होते, म्हणजे असं ना त्याला किडा लागतो. हा फोडून ठेवा. आता पाकिटामध्ये सुरक्षित आहे ना. ते खसखस कसा कधीतरी लागतो आपल्याला, पण पाहिजे असतो. हा कुठल्या कोणत्या पण रेसिपी मध्ये कोणकोणत्या चिकन मध्ये खसखस लागतो बरोबर है ना. खसखस शिवाय चिकन होत नाही. आता मी ते काय करते, या एका बरणीमध्ये आहे ना छोट्या जावेत्री फोडून ठेवते आणि वेलची पाकिट असंच ठेवते. अच्छा. म्हणजे जावेत्री थोडी आहे ना म्हणून. इथे बघा 4 लाईन इथून रेडी आहेत आणि इथे पण 4 रेडी आहेत. आणि हे चिंटुकला आहे ना, हे मी मिठासाठी घेणार आहे. मला रेसिपी बनवायला मीठ घेते ना वाटीत काढून, हे छोटूस भांड मिठासाठी. अरे वा. आणि मग त्याचा पार्टनर? हा पार्टनर आहे. याच्यामध्ये आपल्याला रोज लोणचं लागतो ना घ्यायला, मग ते याच्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं. आणि त्याचं हे मोठं पार्टनर, हे मोठ्यामध्ये आपण काहीतरी ठेवू. त्याच्यात काय भरते? डाळी? हा त्याच्यामध्ये डाळी भरते. आता मी एका बरणीमध्ये डाळ भरते, मुगाची डाळ. मुगाची डाळ आणि ह्याच्यात मसूरची डाळ. दोघं आपण आता ओतून घेऊया पटापट. आता बघा लाईन इथून कसं सर्व लागलेलं आहे. अरे वा मस्त वाटतंय, छान. तर पहिलं काय व्हायचं माहिती आहे, तो मसाल्याचा डबा आहे ना, कप्प्याचा लाल डबा आपला मसाल्याचा, त्याच्यामध्ये ते खडे मसाले ठेवले ना आणि बाकीचे उरलेले पुड्या बांधून आपण असे रबर लावून वगैरे असे एका याच्यामध्ये कशात तरी ठेवून देतो ना, शोधायला लई लागतो ते. हा ते पुडी बांधलेले मग आपल्याला सापडत नाही. आज सापडत नाही. म्हणजे हे आता ते असं बरं झालंय. आणि आपला न्यू घ्यायला पण ना ह्याच्यातलं एक एक घ्यायला पत्करली. चल आता लावूया. हा चल आता किचनवर बघूया. जागा थोडीशी आहे पण त्याच्यामध्ये एवढे बरण्या बसले, बस झालं. हो चला घेऊन जाऊया. चल ह्याच्यात भरतो आम्ही. साफ करून आणलं आहे, पुसून बिसून घेतले. आता धुवून आणलेलं आहे. आता ह्याच्यात घेऊया सर्व. नाही ते काय झालं माहितीये, काल मी जाळी घासून टाकली, साबणाने धुतली आणि त्याच्यामध्ये त्या काचेच्या भरण्या स्वच्छ करून मी जाळीमध्ये ठेवल्या होत्या. नाहीतर काय माहितीये, दिल आपली ना वरडून नकाने हे करून त्या काचेच्या भरण्या टाकले असते करवडून. बरोबर. म्हणून मी त्याच्यामध्ये झाकून ठेवले होते उपडी घालून. बोलता बोलता मी ठरवलं सर्व. आता झालंय मला दमायला. आता माझी पॉवर ऑफ व्हायला आली मम्मी. आता पप्पूची चार्जिंग संपायला आली आहे. हां आता माझ्यात एनर्जी नाही बाबा, दमलो मी. कारण ब्लॉग दिसतोय तुम्हाला 5-10 मिनटं, तर काय माहिती किती, पण 5-5.5 तास झाले आम्हाला इकडे बाबा. आता चला आता नेऊया. जाळी पण बघ ना एकदम मापाची. हे 3 चिंटू राहिलेत आणि 2 राहिले बघा. जाळी पण ह्याच्यात सर्व मापाची आहे. चला जाळी घेऊन जावा किचनमध्ये आणि लावूया. चला पटकन पटकन. जय बजरंग बली. अरे हलका आहे काय पण नाही. हे बघा आमची दिलू अडचणीमध्ये बसले. काय वाज घेते हे बघ दिलू, काय अडचण झाली सर्व खाली. आता हे 2 भरण्या असे दिसत आहेत ना चांगले. हो छान वाटतात ना बघायला. वारावर ठेवायला लागतात. सर्व राहताना मुश्किल आहे. एकावर एक ठेवणार काय? नाही नाही पाठी पुढे एकावरती एक नाही ठेवायचे बाबा, ते पडलं तर भारी. हा तेच ना. एक काम करू शकतो, ही ह्याच्या पुढेच नंतर होईल. आता सुरुवातीला आता मला काय सुचत नाही. आता एनर्जी ड्रॉप झाली माझी. सुरुवातीला एवढे लावून ठेवलेत मी. आता नंतर आपण अजून नाही. आता बरोबर झालं. आता ते चिंटुकलं मिठाचं कुठे ठेवतो? हा मिठाचं. आजच्या पुरती एवढी सेटिंग बाद झाली. खालची आणि ते बाकीची सेटिंग, इकडची सेटिंग थोड्या वेळ नंतर करूया. आता आम्ही ब्लॉग संपवतो. मला जमायला झालं आज. जय हिंद, जय भारत. जय भारत, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. वंदे मातरम. आणि व्हिडिओ आवडला तर काय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टिंग.